नमस्कार, मी शुभदा स्पाइसेस अँड डेझर्ट्समध्ये आपले स्वागत आहे. मस्त थंडी पडायला लागली आहे. आपल्याकडे वातावरणाप्रमाणे जेवणा खाण्याच्या सवयी देखील बदलल्या जातात. जसं की थंडीत आपण आवर्जून डिंक, मेथी, तीळ, अळीव असे उष्ण पदार्थ खातो. आज आपण अशीच एक रेसिपी बघणार आहोत जी थंडीसाठी खूपच छान आहे. आज आपण करणार आहोत अळीवाचे लाडू. चला तर मग सुरू करूया. अळीव हे दिसायला नाचणीप्रमाणे असतात, पण ह्याचं धान्य थोडंसं लांबुडकं असतं. हे लाडू करण्यासाठी आपण सर्वप्रथम कच्चे अळीव नारळाच्या पाण्यात भिजवून ठेवणार आहोत. इथे मी अर्धी वाटी अळीव म्हणजेच 100 ग्रॅम अळीव आणि 2 नारळांचं पाणी घेतलं आहे. जर नारळाचं पाणी कमी असेल तर तुम्ही थोडं साधं पाणी देखील घालू शकता. आपल्याला हे मिश्रण अर्ध्या तासासाठी भिजवून बाजूला ठेवायचं आहे. अर्धा तास झाला आहे. आपलं अळीव चांगलं भिजलेलं आहे. आता आपण इतर साहित्य पाहूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे नारळ खवून घेतलेत. एकूण 4 वाट्या खोबरं घेतलं आहे. 3 वाट्या गूळ घेतला आहे. मी गूळ पावडर वापरली आहे. तुम्ही साधा गूळ बारीक चिरून देखील वापरू शकता. तर मग रेसिपी सुरू करूया. सर्वप्रथम एक जाड बुडाचं भांडं गरम करायला ठेवलं आहे मी गॅसवर. गॅस मीडियम ठेवला आहे. त्यात आपण एक छोटा चमचा तूप घालणार आहोत आणि आता त्याच्यामध्ये भिजवलेलं अळीव, खोबरं आणि गूळ घालून मिश्रण चांगलं एकत्र करायचं आहे. खरं तर तुपाची आवश्यकता नसते. खोबऱ्यामध्ये जे तेल असतं त्यावरच लाडू व्यवस्थित होतात. पण सुरुवातीला मिश्रण खाली लागू नये म्हणून फक्त 1 चमचा तुपाचा वापर करायचा आहे. मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे. हे लाडू करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी 10-15 मिनिटात हे लाडू वळायला तयार होतात. मिश्रण चांगलं उलटण्याने दाबत ढवळायचं आहे. म्हणजे जर गुळाचे खडे असतील तर ते लवकर वितळायला मदत होते. हे बघा, आपलं मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर अगदी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे ह्यातलं पाणी लवकर आळायला मदत होते आणि त्याच्याबरोबरच खोबरं पण पटकन शिजून येतं. आता आपण झाकण काढून हे मिश्रण पुन्हा एकदा उलटण्याने नीट ढवळून घेणार आहोत. 2-3 मिनटं नुसतं ढवळल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की हे मिश्रण आता आळायला लागलं आहे. आता ह्याच्यावर आपण पुन्हा एकदा 2 मिनटासाठी झाकण ठेवणार आहोत आणि नंतर मग आपण ते पुन्हा उघडून बघणार आहोत की आपलं मिश्रण तयार झालं आहे की नाही. आता आपण झाकण काढून बघूया आपलं मिश्रण तयार झालं आहे का. इथे मी ढवळताना तुमच्या लक्षात येईल की ह्यातलं पाणी आता पूर्णपणे आटलेलं आहे. आपलं मिश्रण आता तयार झालं आहे लाडू वळण्यासाठी. पण त्याआधी आपण ह्याच्यामध्ये जायफळ आणि वेलचीची पावडर घालणार आहोत आणि हे एकदा मिश्रण पूर्ण ढवळून याच्यावरती झाकण ठेवून हे एक अर्धा तास आपण तसंच ठेवून देणार आहोत. आता मी गॅस बंद केला आहे. आपण ह्याच्यावर झाकण ठेवून हे अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवूया. अर्धा तास झाला आहे. आपलं मिश्रण पूर्ण थंड झालं आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. हे लाडू ओल्या खोबऱ्याचे असल्याने जास्त दिवस टिकत नाहीत. फ्रीजमध्ये 10-12 दिवस टिकतात. अळीव हे अतिशय पौष्टिक असतात. यात आयर्न, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी सारखे घटक भरपूर प्रमाणात असतात. तसेच अळीव अँटीऑक्सिडंट असतं. अळीव कंबरदुखीवर अतिशय गुणकारी असतं. आपल्याकडे बाळंतिणीला डिलिव्हरी झाल्यानंतर हे लाडू अगदी आवर्जून खायला घातले जातात. अशा प्रकारे आपले सगळे लाडू वळून झालेत. तुम्ही पाहू शकता हे लाडू अतिशय मऊ असतात. हाताने सहज तुटतात.
तर ही लाडूची रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.